भन्नाट माहिती मिळवण्यासाठी भन्नाट इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर प्रेस करा. शेताकडे जायचं आणि मटणाची जुळणी करायची म्हणलं तर थोडंसं झटावं लागतंच, आणि शेतामध्ये जाऊन मटणाचं ताट रस्सा खाण्यामध्ये काय मजा आहे मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे. आणि जर माहीत नसेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आज जाणार आहे आटपाडीला आणि तिथं आहेत माझे भरपूर मित्र, त्यांच्याबरोबर करणार आहे मी शेतामध्ये मटणाची पार्टी. चला तर मग सुरुवात करूया. शेतामध्ये मटण करायचं म्हटलं तर जुळणा करावी लागते, ती म्हणजे तेल मीठ मटण मसाला यांसारखं साहित्य गोळा करायचं. तिथं गेल्यानंतर विटांची चूल रचायची आणि त्यानंतर लाकडं गोळा करायची. आणि लगेच काय चूल पेटती होय मित्रांनो, मग काय कुणाच्या तरी गाडीतलं पेट्रोल काढायचं आणि मग चुलीमध्ये ओतायचं आणि मग लाकडाची ही चूल पेटवायची. त्यानंतर पातेलं घरातनं कुणाच्या तरी मागून आणलेलं असते, त्या पातेल्याला माती लावायची कारण की ते काळं होऊ नये म्हणून. आणि माती लावल्यानंतर ते पातेलं आपल्या चुलीवर ठेवायचं. चूल एकदा पेटली की मटणामध्ये हळद मिक्स करायची, तेल गरम करून त्यात बारीक चिरलेला कांदा चांगला भाजून घ्यायचा, हळद मीठ लावलेलं मटण टाकायचं, त्यानंतर पातेलं झाकून ठेवायचं. मटण शिजायला टाकल्यावर वाफेनं पाणी सुटते, ते पाणी वेळोवेळी बघायला लागते, नाहीतर मटण काय होते पाणी आटून खाली लागते आणि करपायला चालू होते. मग मटण शिजत आल्यानंतर खोबरे जिरे बारीक केलेली पेस्ट मटण मसाला मिक्स करून मटण चांगलं शिजवून घ्यायचं. आपल्याला हवं असेल तर सुकं मटण थोडंसं बाजूला काढून फ्राय करून घ्यायला काहीच हरकत नाही मित्रांनो. त्यानंतर शिजलेल्या मटणामध्ये आवश्यक तेवढं पाणी ओतायचं आणि एक झणझणीत रस्सा बनवायचा. गावाकडचं जेवण म्हणजे सुकं मटण तांबडा पांढरा मिठातला रस्सा बेतच जमला की ओराव, आणि मजा जास्तच येते बघा. पोरांनी चुलीवर बनवलेलं झणझणीत मटण पाहूनच तोंडाला पाणी सुटलं. सगळे जेवण झाल्यानंतर मेनू एकदम झकास झाला, सगळ्यांनी ताटे वाटे एकदम घेऊन बसले आणि रांगेन जेवायला बसले की मित्र, मटण्याच्या फोडी सुकं मटण तांबडा पांढरा रस्सा त्यावर आडवा हात मारला आणि पोर गरगरीत झाली की ओ. गावाकडं पोरांनी बनवलेले मटणाचा बेतच काय वेगळा ओ, आणि एवढं करून काय गप बसायला लागते वय. त्यानंतर खरी मजा आहे ती म्हणजे ताटं कोण धुणार आणि भांडी कोण धुणार. आपापली ताटं धुवायची, भांडी घासायला घ्यायची आणि काय बेत झाला की ओ. मित्रांनो मटणाचा झणझणीत बेत झाल्यानंतर सुस्ती येते. खरं तर ती सुस्ती घालवण्यासाठी भांडी धुवायचा कार्यक्रम राखीव ठेवला जातो. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये माझी मित्रलय पुढे होती हा, ती म्हणजे सुशांत पाटील, अनिकेत चव्हाण, संदीप चव्हाण, रणजित पाटील, त्यानंतर मनोज, रोहन, आविष्कार, ही सगळी माझी मित्र त्या माझ्याबरोबर होती. बघा कसं वाटला मटणाचा बेत. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका तुम्ही कधी गेलाय काय अशा पार्टीला.